नमस्कार. स्वाद दिल खुश चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मक्याच्या दाण्यांची उसळ. त्याला काही काही भागांमध्ये मक्याचा फजिता सुद्धा म्हणतात. मक्याचे दाणे म्हणजे आपल्याला स्वीटकॉर्न चालतील किंवा गावडे पण चालतील. मी एक वाटी भरून मक्याचे दाणे घेतले आहेत. हे मी स्वीटकॉर्नचे दाणे घेतले आहेत. थोडीशी कोथिंबीर, थोडंसं लसूण, हळद, मीठ, तिखट, मोहरी आणि तेल. ह्याच्यात तुम्हाला जर लाल तिखट नसेल टाकायचं तर तुम्ही मिरची टाकू शकता. मक्याच्या दाण्यांमध्येच मी हे लसूण टाकते आणि हे आपण मिक्सरमधनं बारीक काढून घेऊ. हे असं मी बारीक करून घेतलं आहे. तेल गरम झालंय का बघूया. मोहरी छान फुटली आहे. त्याच्यात आता अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचा तिखट टाकते आणि हे मग मक्याचं हे बारीक केलेलं आपण टाकून घेऊ. ह्याच्यात मी अर्धा चमचा मीठ पण टाकलेलं आहे. तर मी वाफ आणायला झाकण ठेवते. वाफ आलेली आहे याला छान. शिजलेलं नाही अजून, आपल्याला तर रंग बदललेला दिसत नाही आहे. त्याच्यामुळे पुन्हा थोडीशी वाफ एक त्याला द्यावी लागणार आहे. आणि हे स्वीट कॉर्न असल्यामुळे मी ह्याच्यामध्ये गोड घातलं नाही आहे. याच्यामध्ये थोडीशी साखरेची गोड घालावी लागते साधे मक्के असले तर. आणि आवडत असल्यास लिंबू. आता याचा छान रंग बदललाय आणि शिजलेले छान मऊ दिसत आहे ते. साधारण आपल्याला ह्याला वाफ आणायला 10 मिनिटं लागतात, पण तरी आपल्याला 2-3 मिनिटांनी मधून मधून ह्याला एकदा काढून बघावं लागतं. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. अशी आता आपली सुंदर मक्याच्या भुट्ट्याची उसळ तयार झालेली आहे. तुम्ही याचा स्वाद घ्या, तुमच्या घरच्यांना करून खाऊ घाला, त्यांना नक्की आवडेल, तुम्हालाही आवडेल. लाईक करा, शेअर करा, इकडे सबस्क्राईब करा आणि इकडे आमचे बाकीचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.